या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। मंत्री केसरकर विधानसभा अध्यक्षात पेटला वाद। लाव रे तो व्हिडिओ, नितेश राणेंनी दिले लव्ह जिहादचे पुरावे। आणि नितेश राणे मतलबी आमदार, सतीश सावंत यांचा निशाणा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी। निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। राज्यात लव्ह जिहादची अनेक प्रकरणं समोर येत असताना आमदार नितेश राणेंनी धर्मांतरांचे काही व्हिडिओ दाखवत लव्ह जिहाद अस्तित्वात असल्याचा पुरावा दिलाय। नितेश राणेंनी पत्रकार परिषद घेत लव्ह जिहाद असं काही नसतं म्हणणाऱ्या अबू आझमी आणि जितेंद्र आव्हाडांवर टीकास्त्र सोडलंय। पाहूया। आज तिथी अनुसार धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि मी त्यांना आजच्या दिवशी नमन करतो। ज्या आमच्या शंभू राजांनी धर्मासाठी बलिदान दिलं, औरंगजेबने 40 दिवस त्यांचे हाल करूनही त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला नाही, अशा आमच्या शंभू राजाच्या पुण्यतिथीच्या दिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये जो धर्मांतरचा विषय, लव्ह जिहादचा विषय जो खूप काळापासून गाजतोय, विधिमंडळाच्या आतमध्ये असेल की विधिमंडळाच्या बाहेर असेल, आमच्या महाराष्ट्रामध्ये धर्मांतर होतच नाही, लव्ह जिहाद होतच नाही आणि हिंदू समाजामध्ये मुस्लिम समाजाबद्दल हिंदुत्ववादी संघटना गैरसमज पसरवत आहेत। असे काही नेते मंडळी चुकीची जी माहिती देत आहेत, ती सगळी माहिती खोडून काढण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे। मी काही जास्त माहिती देण्या अगोदरच मी जसं आपल्याला काही दिवसा अगोदर सांगितलेलं की मी काही पुरावे तुमच्या समोर ठेवणार आहे। धर्मांतर नेमकं होतं कसं आणि धर्मांतर झाल्यानंतर त्या कुटुंबियामध्ये काय भावना असते, ते काही पुरावे मी महाराष्ट्रासमोर आम्ही दाखवणार आहोत। म्हणून काही दुसरा विषय त्या पुढचे विषय मांडण्या अगोदर दौंडमध्ये कुमाल कुरेशी नावाचा व्यक्ती एका आपल्या हिंदू तरुणाचा त्यांनी सुनता केला। 14 ऑक्टोबर 2022 ला आणि त्यानंतर त्याच्या धर्मांतर केलं। त्याबद्दलचा पहिला व्हिडिओ मी आपल्या समोर इथे दाखवत आहे। चालू कर रे बाबा।
थोडा लाईट कमी केलं तर अजून चांगलं झालं. थांब रे. हा तो तरुण आहे, त्याच्या बाजूला ती आणि हा कुरेशी आहे. और इस्लामी मैं मेरी मर्जी से कबूल कर रहा हूँ. किसका दबाव नहीं आया बोल दो. किसका दबाव नहीं. हाँ. कोई दम लिया नहीं. कोई दम लिया नहीं. मैं मेरे औरत के हिसाब से नहीं कर रहा. मैं मेरे औरत के हिसाब से बच्चे को वजह से कर रहा हूँ. बोलो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. बोल अल्लाह बोलिए एक साथ. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ला इलाहा ये ला मैं जो बोल रहा हूँ. हाँ. ला इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. आता ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही बघताय याच्या पहिला जबरदस्ती त्या हिंदू तरुणाचा सुनता केला गेला. नाही याच्यानंतर अजून एक व्हिडिओ दाखवतो परत चला. ह्याच्या पहिला जबरदस्ती त्याचा सुनता केला गेला आणि मग त्याचा धर्मांतर तो कुरेशी करतोय. ह्याचा पुढचा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की हा जो कुमेल कुरेशी नावाचा व्यक्ती आहे त्याचीच बायको आपल्या ह्या दौंड पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये काय बोलते हे तुम्हीच बघा. ही कुमेल कुरेशीची बायको बोलते. हमने कितने हिंदू समाज के लड़कियों को मुसलमान बनाए. इसका हमारा इसकी न्यूज छपी क्या नहीं हुआ ऐसा वो सब बता रहे नहीं. हमारा इसकी न्यूज छपी क्या नहीं हुआ ऐसा वो सब बता रहे नहीं. और बोलते कि कहाँ जाएंगे, किधर जाएंगे, हम कहाँ से भी छूट के आ सकते, हम कुछ भी कर सकते. और बोले इसके बाद अगर तकरार दिए तो कहाँ माँ की बेटी ये बोल नहीं सकते बोले हम लोग. और बोले कि अगर कुछ भी कर लो पर हम लोग के बारे में तकरार नहीं देना. अब क्या करें, हम किसके पास जाए. वो अभी आज डीवाईएसपी के पास हम लोग गए तकरार देने के लिए. तो डीवाईएसपी ने हम लोग को पीआई के पास ले जाओ. जब पीआई के पास गए तकरार देने के लिए तो पीआई साहब बोलते हम लोग कि पहले आपकी तकरार होगी फिर उसके बाद आपकी तकरार होगी. तर आता तुम्ही ही कुमेल कुरेशीची पहिली धर्मांतरची क्लिप पाहिली की धर्मांतर ते लोक हिंदू तरुणाला कसं करतात. दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्याचीच बायको आणि त्याच्या बायकोची बहीण हीच कुमेल कुरेशी आणि त्याच्या सगळ्या लोकांबद्दल नेमका त्यांचा अनुभव काय आलाय, ते लोक हिंदू तरुणींना कसं धर्मांतर करतात या सगळ्याचा अनुभव त्याच तोंडाने सांगताय. आमचा मुद्दा असाच आहे की आरोप काय होतो की बाबा धर्मांतर होतच नाही. पण इथे अगर तुम्ही पाहिलं असेल की मुस्लिम समाजाच्याच महिला काय बोलतायत, स्वतःच्याच तोंडाने काय बोलतायत हे आपण सगळ्या जणांनी ऐकलं पाहिजे. म्हणजे आम्ही नुसतं हिंदू मुस्लिम करतो हे जे काही सातत्याने आरोप होत आहेत. आता इथे तुम्ही पाहिलं असेल मुस्लिम समाजाच्याच महिला कुमेल कुरेशीचीच बायको सांगते की बाबा ते मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतर करतायत आणि ती किती भीतीच्या वातावरणामध्ये आहे हेही तुम्ही स्वतःनी ऐकलं असेल. ज्या तरुणाचा सुनता त्या लोकांनी केला, धर्मांतर केला, त्या सगळ्या घटनेनंतर त्याचं कुटुंबीय दौंड
शहर सोडून निघालेले आहेत घाबरून. माझा मुद्दा असाच आहे की आता जे काय अबू आझमी बोलतायत, तो मुंब्राच्या जितुद्दीन जो बोलतोय, हे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत ना. आम्ही जे बोलतोय सातत्याने, अगर त्या मुलीला त्या तरुणाशी अगर लग्न करायचं असेल, तिच्यावर संसार त्याच्यावर करायचा असेल, तर तुम्हाला त्याचा धर्म बदलण्याची काय गरज आहे? तुम्ही ठेवा ना त्याला हिंदू, आम्हाला काही हरकत नाही. कुठल्या मुस्लिम तरुणाला हिंदू तरुणीशी लग्न करायचं असेल, तर तुला खरंच तिच्यावर प्रेम असेल तर तुला तिचा धर्म बदलण्याची काय गरज आहे? तुला काय गरज आहे की त्यांनी त्या हिंदू देवी देवतांचा प्रार्थना बंद करावी, पूजा प्रार्थना बंद करावी? हे तुला काय गरज आहे? तुला अगर तिच्यावर प्रेम असेल तर तू हिंदू म्हणून प्रेम कर. आमचं एवढंच म्हणणं आहे. तुम्हाला तिचा धर्म बदलणं, तिने नंतर जाऊन कुराण वाचणं, तिने तुमच्या हिंदू देवतांचा सगळा फोटो काढणं, ही जी काय जोर जबरदस्ती आहे, ह्याला लव्ह जिहाद म्हणतात. हे जे काय अबू आझमी, त्यांचा तो दुसरा आमदार, हे जे काय मुंब्राचे जे आमदार वारंवार महाराष्ट्रासमोर जे बोलतायत ते लव्ह जिहाद होतच नाही, ह्याचे आमच्याकडे एक पुरावा आहे. हा फक्त एकच व्हिडिओ तुमच्या समोर आणलाय आणि हा व्हिडिओ कोर्टात मध्ये पण आम्ही लोकांनी दिलेला आहे. म्हणून मुद्दा जो आमचा प्रामुख्याने आहे ते लव्ह जिहाद होत नाही, धर्मांतर होत नाही. धर्मांतरचे एवढे लाखन लाख केसेस आहेत. आमच्या एका बीजेपीच्या आमदारांनी सभागृहात मांडलं, त्याच्यानंतर आमच्या एका ज्येष्ठ आमदारांनी पण मांडलं. मग आमच्या लोढा साहेबांनी, मंत्री साहेबांनी त्या गोष्टीवर रेफरन्स दिला की बाबा लाखभर केसेस आहेत. त्याच्यावर ह्यांचा थैथाट सुरू झालं की लाखभर केस ही नहीं है, देखो ये इंटरफेथ कमिटी जो तैयार की है वो तो बोल रही है कि एक भी केसेस आया नहीं है. मी बोलतो की ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर ही जी काय भीती तुम्ही या तरुणांमध्ये, तरुणींमध्ये, हिंदू तरुणींमध्ये घालता, त्यांच्या नातेवाईकाला मारायला जातात, कोण केसेस रजिस्टर करायला जाणार? कोण माहिती द्यायला जाणार? तुमचेच लोक जाऊन त्या कुटुंबियाला घाबरवतात, तुमचेच लोक जाऊन त्यांना दहशतीमध्ये ठेवतात आणि मग तुमचेच आमदार येऊन सांगतात की असे केसेसच होत नाहीत. ह्याच्यात काय तालमेल काय कुठेतरी बसत नाहीये. श्रीरामपूरची घटना तुम्हाला दुसरी सांगतो. श्रीरामपूरची घटना त्याच्यामध्ये एवढी वाईट आहे की एका मुस्लिम तरुणांनी, जिहादी, मी तर बोल मुस्लिम पण म्हणणार नाही, जिहादी विचाराच्या तरुणांनी पहिला आई बरोबर लग्न केलं आणि तिला धर्मांतर करायला प्रयत्न केला. त्यानंतर तिच्याच मुलीला तिने धर्मांतर लग्न केलं आणि धर्मांतर आता करायला तो प्रयत्न करतो. तिला 7 महिन्याचा मुलगा आहे, म्हणजे 7 महिन्याची गरोदर आहे, ती प्रेग्नेंट आहे. या काय केसेसला तुम्ही म्हणणार? मग या गोष्टीला समर्थन आहे अबू आझमींचा आणि त्या मुंब्राच्या आमदाराचा समर्थन आहे तुमचा? ह्याला तुम्ही धर्मांतर म्हणणार नाही? तुम्हाला अगर विश्वास बसत नसेल तर चला, आम्ही तुम्हाला श्रीरामपूरला घेऊन जातो, आम्ही तुम्हाला दौंडला घेऊन जातो, आम्ही तुम्हाला नगरच्या विविध केसेसमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जिथे पण धर्मांतर होत असेल, जिथे पण लव्ह जिहादच्या केस होत असेल, मी आपल्या माध्यमातून या आमदारांना किंवा आपल्याला पत्रकार मित्रांना सांगेन, तुम्ही चला आमच्या बरोबर. तुम्हाला आम्ही नजरेने दाखवतो, ह्या लोकांना स्वतः भेटवतो. आम्ही काही मुलांना, तरुणींना स्वतः भेटलेलो आहे. मिसाळताई भेटलाय, राम सातपुते भेटले, असंख्य आम्ही जेव्हा समाजामध्ये फिरत असताना असंख्य जेव्हा ह्या तरुणींना भेटतो, ते काय भीतीच्या वातावरणामध्ये असतात. आता ते कुमाल कुरेशीची बायको काय बोलते की तेरे को मार डालूंगा, हिच्या पोटावर त्यांनी पिस्तॉल लावलेली त्या कुमाल कुरेशी, आणि तिला बोललेलं तू कुछ भी बात करेगी तर को गोली डाल दूंगा. आता गोळी टाकण्याची भाषा होत असेल तर पोलिसांमध्ये रजिस्टर केस कोण करणार? आणि पुढे जाऊन ही सांगतो, आजही या गृह खात्यातले काही पोलीस, काही अधिकारी, आज आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत. साहेबांच्या समोर पण आम्ही हे विषय सभागृहामध्ये आणि अन्य वेळी मांडलेले आहेत की आज पण आमच्या पोलीस खात्यामध्ये असे काही पोलीस अधिकारी आहेत जे आजही महाविकास आघाडीच्या प्रेमात आहेत. ते आजही त्यांना वाटतं की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री आहेत, दिलीप वळसे पाटीलच गृहमंत्री आहेत, नवाब मलिकच अल्पसंख्याक मंत्री आहेत. आजही ते त्या प्रेमात आहेत. अधिकारी
कडे आमचे तो जेव्हा तरुण जातात, हिंदुत्ववादी संघटना जातात, तेव्हा त्यांना मदत करत नाहीत. ही तक्रार आमची देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही दिलेली आहे. म्हणून या संबंधित अधिकाऱ्यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तरी समजावं की आज आपल्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचा गृहमंत्री आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे मुख्यमंत्री आहेत. कोणीही आमच्या हिंदू तरुण तरुणींना कुठल्याही पद्धतीच्या दबावामध्ये येऊन अगर मदत करत नसतील तर तुम्हाला काही जास्त वेळ त्या खुर्चीवर आम्ही ठेवणार नाही, एवढी आम्ही काळजी निश्चित पद्धतीने घेऊ. सगळ्या गोष्टीवर आमच्या प्रत्येक केसवर आमची नजर आहे, प्रत्येक केसवर आमचं लक्ष आहे. कितीही नाचवा त्या आझमीला, कितीही नाचवा त्या जितुद्दीनला, काही फरक पडत नाही आम्हा लोकांना. आमच्याकडे पुरावे आहेत, आमच्याकडे व्हिडिओ एव्हिडन्स आहेत. त्या प्रत्येक केसची माहिती आणि पाठपुरावा आम्ही स्वतः करतोय. स्वतः त्या केसची माहिती घेऊन त्या तरुणीला वाचवण्याची सगळी ताकद आम्ही तिच्या मागे लावतोय. म्हणून लव जिहाद होतच नाही, लव धर्मांतर होतच नाही. हे सगळे जी नाटकं आमच्या ज्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत ती बंद करा. तुम्ही तुमच्या समाजाच्या मध्ये हे जिहादी विचाराचे जे लोक आहेत त्यांना वेळेत समजवा, त्यांना वेळेत थांबवा. आम्हाला कुठेही, आम्ही परत सांगतो, आम्ही कोणीही सांगत नाही की कोण कोणाशी लग्न करू नका, विवाह करू नका. कोण कोणाला सांगण्याचा अधिकारच नाही, थांबूच शकत नाही. पण तुम्हाला कोणावर प्रेम असेल तर तिचा धर्म बदलण्याची तुम्हाला अधिकार नाही. आणि तिथे अगर होत असेल तर त्याचसाठी ते इंटरफेथ कमिटी स्थापन केलेली आहे. त्याचसाठी आमच्यासारखे असंख्य लोकप्रतिनिधी, आमदार आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आज जमिनीवर लढतोय आणि आम्ही लढत राहणार. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये एकत्रित महाराष्ट्राकडे ही माहिती गेली पाहिजे. महाराष्ट्राला कळलं पाहिजे की हे जे काय एका बाजूनी जे बोंबलतायत त्याला काही अर्थ नाहीत, खोटारडे आहेत. त्यांनाही अप्रत्यक्ष पद्धतीने ते ह्या कुमैल कुरेशी सारख्या असंख्य जे जिहादी विचाराचे लोक आहेत त्यांना तुम्ही मदत करताय, त्यांना तुम्ही ताकद देताय. हे ह्या लोकांना कळत नाहीत. आश्चर्य तरी वाटतं की तुम्ही आमदार नंतर आहात मुंब्राचे, पहिला एका मुलीचे वडील आहात, एका हिंदू मुलीचे वडील आहात. तुम्ही बोलण्याच्या अगोदर तुम्ही विचार करायला हवा. असंख्य ह्या ज्या तरुणी जे त्यांचं आयुष्य जे खराब होते ते उद्या कोणाबरोबरही घडू शकतं, ह्याची जाणीव तुम्ही लोकांनी ठेवली पाहिजे असं मला या निमित्ताने सांगायचं आहे. राज्यामध्ये लवकरात लवकर धर्मांतर विरोधी कायदा यावा यासाठी आम्ही सगळेजण आग्रही आहोत. त्यासाठी योग्य अभ्यास पण चालू आहे. मला विश्वास आहे, आम्हाला सगळ्या जणांना विश्वास आहे की उत्तर प्रदेश, गुजरात, कर्नाटक सारखा आमच्याही राज्यामध्ये धर्मांतर एक चांगला कडक धर्मांतर विरोधी कायदा लवकरात लवकर आमचं हे सरकार आणेल, जेणेकरून ह्या सगळ्या ज्या केसेस होत आहेत लव जिहादच्या त्या सगळ्या केसेस थांबवल्या जातील. आमच्या हिंदू समाजाच्या तरुणींना ताकद मिळेल, संरक्षण भेटेल. ह्या जे काय राज्यभरामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू मोर्चे निघत आहेत त्यांची काय मागणी आहे? त्यांची मागणी तेवढी आहे की लव जिहाद या केसेस थांबल्या पाहिजेत. आज हे जे काही भीतीचं वातावरण ह्या ज्या तरुणींमध्ये आहे, हिंदू कुटुंबामध्ये आहे, ते कुठे ना कुठेतरी ते भीतीचं वातावरण बाजूला जावं आणि ह्यांना संरक्षण भेटावं. हिंदू समाज म्हणून आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत हाच संदेश या निमित्ताने द्यायचा आहे. म्हणून हे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असंख्य जे हिंदू कुटुंबे आहेत ज्या भीतीच्या वातावरणामध्ये आहेत, ज्यांच्या घरातल्या मुलीबरोबर लव जिहाद झालेला आहे, धर्मांतर सारखे असंख्य केसेस आहेत, त्यांना अगर भीती वाटत असेल त्यांना आमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना आत्मविश्वास द्यायचा आहे, ताकद द्यायची आहे की हे सरकार तुमच्या बरोबर आहे. तुम्ही बिलकुल घाबरू नका. कोणीही तुम्हाला घाबरवण्याचा अगर प्रयत्न करत असेल तर त्यांच्या विरुद्ध लढण्याची ताकद आमच्या सगळ्यांमध्ये आहे. तुम्हाला ताकद आम्ही सगळेजण देऊ शकतो. एवढाच संदेश आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला द्यायचा आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. तुम्हाला असंख्य पुरावे आम्ही या निमित्ताने देऊ शकतो, तुम्हाला घेऊन जाऊ शकतो. अब्बू आझमी असतील, त्यांचा तो रईस शेख असेल, कोणीही कुठलाही आमदाराला कुठलाही संशय, कुठलाही प्रश्न लव जिहादच्या संदर्भात असेल त्यांनाही गाडीत बसून
घेऊन जाण्या कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. जर तरुणाला हिंदू मुलींशी लग्न करायचं असेल तर त्यासाठी धर्मांतराची काय गरज आहे? तिनं हिंदू देवी देवतांची प्रार्थना बंद करण्याची जबरदस्ती करण्याची काय गरज आहे? जर प्रेम असेल तर हिंदू म्हणून प्रेम करावं, अशा शब्दात नितेश राणेंनी लव्ह जिहादवर संताप व्यक्त केलाय. पाहूया. तर तुला खरंच तिच्यावर प्रेम असेल तर तुला तिचा धर्म बदलण्याची काय गरज आहे? तुला काय गरज आहे की त्यांनी त्या हिंदू देवी देवतांचा प्रार्थना बंद करावी, पूजा प्रार्थना बंद करावी? हे तुला काय गरज आहे? तुला अगर तिच्यावर प्रेम असेल तर तू हिंदू म्हणून प्रेम कर. आमचं एवढंच म्हणणं आहे. तुम्हाला तिचा धर्म बदलणं, तिने नंतर जाऊन कुराण वाचणं, तिने तुमच्या हिंदू देवतांचा सगळा फोटो काढणं, ही जी काय जोर जबरदस्ती आहे ह्याला लव्ह जिहाद म्हणतात. हे जे काय अबू आझमी, त्यांचा तो दुसरा आमदार, हे जे काय मुंब्राचे जे आमदार वारंवार महाराष्ट्रासमोर जे बोलतायत ते लव्ह जिहाद होतच नाही, ह्याचे आमच्याकडे एक पुरावा आहे. हा फक्त एकच व्हिडिओ तुमच्या समोर आणलाय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक अँब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात अँब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कणकवली वैभववाडी येथील स्टॉल हटाव मोहिमेला ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत यांनी आमदार नितेश राणेंवर निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणाले सतीश सावंत. काही स्टॉल हटवण्यात आलेले आहेत. हे स्टॉल उठून भाजीवाले असतील, फळ विक्रेते असतील, अन्य व्यावसायिक जे आहेत यांना विस्थापित करण्याचं काम इथले आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे. 4 ते 5 वर्षापूर्वी या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय नितेश राणे यांनी रेस्ट हाऊसला बैठक घेतलेली होती. त्याला काही नामांकित वकीलसुद्धा होते आणि या स्टॉलधारकांना आपण गव्हर्नमेंटकडनं दुप्पट पैसे मिळवून देणार अशा पद्धतीने त्यांना आश्वासन दिलं आणि त्यावेळीसुद्धा बऱ्याच लोकांनी ती बातमी आली, बऱ्याच लोकांनी आनंदोत्सव साजरा केला, टाळ्या वाजवल्या आणि त्यांना कोणत्याही प्रकारची जी नुकसान भरपाई मिळाली ती त्यांना मिळालेली नाही किंवा त्यांना मिळून दिलेली नाही आहे. आणि हायवेच्या ठेकेदाराचं हित जोपासण्यासाठी त्यावेळी आमदार नितेश राणे यांनी ठेकेदाराचं काम लवकर होण्यासाठी स्टॉलधारकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलं. नेहमीप्रमाणे जसं इतर बाबतीत जसे काही गोष्टी फसवण्याचं काम करतात तसं त्या स्टॉलधारकांना फसवण्याचं काम नितेश राणे यांनी केलं आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. आज या ठिकाणी स्टॉल काढण्यात आले. हे स्टॉलधारक आज त्यांची मुलं शिक्षण घेत आहेत, त्यांच्या मुलांची लग्न असतील, काही जणांनी शिक्षणासाठी सुद्धा स्टॉलधारकांनी कर्ज घेतलेलं आहे. आज ते विस्थापित झाल्यामुळे ते आज रस्त्यावर आलेले आहेत. ते विस्थापित होत असतेवेळी
या मतलबी आमदारांनी कोणत्याही प्रकारचं एक ब्र शब्द या स्टॉलधारकांच्या बाजूने काढला नाही. उलट ते स्टॉलधारक विस्थापित झाले आणि आज त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याने आमदार नितेश राणेंवरती विश्वास ठेवून त्यावेळी आपले स्टॉल त्यांनी काढले. त्यानंतर ह्यांनीच त्यांना परत लावायला सांगितले. हीच जर निवडणूक नगरपंचायतीची निवडणूक असली असती, हीच विधानसभेची निवडणूक असली असती तर स्वतः मतलबी राजकारण करून ह्यांच्या स्टॉलला हात लावला नसता. आज वैभववाडीमध्ये सुद्धा स्टॉलधारकांना रस्त्यावर आणण्याचं काम, त्यांना विस्थापित करण्याचं काम आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 02367 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि विधानसभा अध्यक्ष यांच्यात वाद पेटल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष थेट उठून उभे राहिले. पाहुयात नेमका कशावरून हा वाद पेटलाय, नेमकं काय घडलंय. हाऊसवर सांगितलेलं आहे की अशा तऱ्हेचा कुठलाही दंड ठोठवलेला नाही. कारणे दाखवा नोटीस दिले की तुम्हाला दंड का ठोठवण्यात येऊ नये आणि त्याच्यावर त्यांनी जे सर्टिफिकेट सादर केलं त्याच्यामुळे पुन्हा 2 इन्स्टिट्यूटकडे हे पाठवलेलं आहे. 2 इन्स्टिट्यूटचा अहवाल आलेला नाही. अहवाल आल्यानंतर आवश्यक ती कारवाई आम्ही करू. चला आता पुढे आपण या लक्षवेधी संदर्भात एक बैठक आजपासून 15 दिवसात घेण्यात यावी. या बैठकीत पर्यावरण तज्ज्ञ, स्थानिक लोकप्रतिनिधी व चर्चेत भाग घेतलेले सन्माननीय सदस्य यास बोलण्यात यावे. तसेच प्रयोगशाळांचा अहवाल बैठकीपूर्वी प्राप्त करून सदर बैठकीत चर्चा करावी. लक्षवेधी क्रमांक. सभापती महोदय, मी आपल्याला विनंती करतो की अशा तऱ्हेने आपण रिपोर्ट आल्याशिवाय रिपोर्ट आल्यानंतर अध्यक्ष महोदय माझं काही ऑब्जेक्शन नाही. आपण शेवटी रिपोर्ट असताना मी जे रिपोर्ट आल्याशिवाय अशी कुठलीही कारवाई करता येणार नाही. मंत्री महोदय, शासनाने हे मान्य केलेलं नाही. आम्ही मीटिंग घेऊ. अध्यक्ष महोदय, एक चुकीची परंपरा सांगितलेलं आहे की मी बोलतो ना, मला संरक्षण द्या. बोला. मला संरक्षण द्या. बोला. अशा तऱ्हेचा निर्णय ह्या सभागृहामध्ये कधीही झालेला नाही रिपोर्ट आल्याशिवाय. आणि रिपोर्ट आला आम्ही निश्चितपणे मीटिंग घेऊ. परंतु अशा रीतीचं स्पेसिफिक वाचवून देणं कधीही असं झालेलं नाही. मंत्री महोदय, या सभागृहामध्ये असं कधीही झालेलं नाही. हे काय, मला कोणाचं प्रोटेक्शन देण्याचा काही प्रश्न नाही, परंतु बाहेरून चिठी येते आणि ती चिठी अध्यक्ष महाराज वाचून दाखवतात. हे सभागृहामध्ये कधीही घडलेलं नाहीये. प्रयोगशाळांचा अहवाल आल्यास आपण बसा. मी उभा आहे ना, आता मी उभा आहे, आम्ही उभे आहोत. या ठिकाणी आम्ही सांगितलंय की प्रयोगशाळांचा अहवाल आल्यानंतरच ती बैठक घ्यायची आहे. मंत्री महोदय, आपण नीट उत्तर ऐकलेलं नाही. अहवाल आल्यानंतरचा विषय आहे आणि संबंधित सन्माननीय सभागृहातील सदस्यांच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या तीव्र भावना ऐकून घेऊन अशा पद्धतीने सांगितले. कुणाच्या चिठ्ठ्याचं नाही. इथल्या या पीठासन अधिकारी आणि इथल्या सर्व या व्यवस्थेप्रमाणे जे इथे निर्णय घ्यायचे असतात त्याच्या नियमाला धरून आपण मी रुलिंग दिलेलं आहे. आपण हेतुआरोप करू नये. आदर आहे, परंतु खालून चिठ्ठी येते आणि ही चिठ्ठी वाचून दाखवलेली आहे. असं या सभागृहाच्या इतिहासामध्ये, मी सुद्धा मंत्री आहे, 5 वर्ष मी उत्तरं दिलेली आहे सभागृहामध्ये. आम्ही खालून चिठ्ठी येते आणि ही चिठ्ठी सभागृहाचे अध्यक्ष वाचून दाखवतात. असं कधीही रेकॉर्डवर आलेलं या ठिकाणी आपला सुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू आहे. त्याच्यामुळे मला सांगायचं आपण या ठिकाणी
सभागृहाच्या प्रथा परंपरेप्रमाणे जिथे कामकाज चालत आहे, मंत्री महोदयांचा काय गैरसमज झालाय, आक्षेपार्ह कामकाज या ठिकाणी वगळून टाकण्यात यावं. मी जे रुलिंग दिलं आहे त्याप्रमाणे सदरच्या या लक्षवेधी संदर्भात बैठक 15 दिवसामध्ये प्रयोगशाळांचा अहवाल आल्यानंतर संबंधित लक्षवेधीचे जे विधानसभा सदस्य आहेत ते, लोकप्रतिनिधी, पर्यावरण तज्ज्ञ यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घ्यायची असं मी सांगितलेलं आहे. सदरची चिठ्ठीचा काही विषय नाही, या ठिकाणी अहवाल आल्यानंतरचा विषय आहे आणि चिठ्ठ्या वगैरे हे जे काही शब्द आहेत हे पटलावरनं काढून टाकण्यात यावेत. लक्षवेधी क्रमांक 6. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. गुढीपाडव्याला आपल्याकडे नववर्षाची सुरुवात होते. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या या शुभ दिनी नव्या संकल्पांचा शुभारंभ केला जातो. या सणाला अत्यंत महत्त्व असल्यामुळे गुढी उभारण्याचाही शुभ मुहूर्त पाहिला जातो. जाणून घेऊयात यंदाच्या वर्षी कोणता आहे शुभ मुहूर्त. 21 मार्च 2023 ला रात्री 10:52 गुढीपाडव्याचा मुहूर्त सुरू होईल. तेव्हा फाल्गुन अमावास्या संपल्यानंतर चैत्र महिन्याची सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशीच म्हणजेच 22 मार्च 2023 ला रात्री 8:20 ही तिथी राहील. हा उत्सव 22 मार्चला साजरा करण्यात येईल. या दिवशी सकाळी 6:29 ते 7:39 या गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आहे. उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची सुरुवातही याच दिवशी होईल. घराबाहेर उभारलेल्या गुढीमुळे नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही असं म्हटलं जातं. गुढीपाडव्याची तिथी शुभ असल्यानं या दिवशी नव्या कामाची सुरुवात केली जाते. ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. लोक सणानिमित्त आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटतात. अनेक ठिकाणी शोभायात्रा निघतात. महाराष्ट्रासह अन्य राज्यांमध्ये हा सण साजरा करण्याची परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी युद्ध जिंकल्यानंतर प्रथम हा सण साजरा केला होता. त्यामुळे हा सण साजरा करण्याची आपल्याकडे प्रथा सुरू झाली असंही काही जण मानतात. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. आपण ग्रामी वसलीस आई भक्तांची सावली, आई भक्तांची सावली. देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली, देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली. स्वयंभू सातेरी वारुळातून प्रकट होईल भक्तांलागी. गुढीपाडव्याच्या मंगल मुहूर्तावर म्हापण इथल्या श्री शांतादुर्गा देवीचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या निमित्तानं कोकणचं पहिलं दैनिक कोकणचा शानदार विशेष पुरवणी प्रकाशित करत आहे. या जत्रोत्सवात मान्यवरांच्या हस्ते या पुरवणीचं शानदार प्रकाशन करण्यात येणार आहे. चैत्र पाडवा म्हणजे गुढीपाडवा. ब्रह्मदेवानं या दिवशी सृष्टीची निर्मिती करण्यास प्रारंभ केला असा उल्लेख पुराणात आहे. वेंगुर्ले तालुक्यातील म्हापण हे अप्रतिम निसर्ग सौंदर्यानं नटलेलं आणि वारुळातून प्रकट झालेली श्रीदेवी शांतादुर्गा जागृत देवस्थान असलेलं गाव. हिंदू नववर्ष दिनी म्हणजेच गुढीपाडव्याला या मंदिरात मोठी यात्रा भरते. सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई, बेळगाव, कोल्हापूर, पुणे अशा अनेक ठिकाणाहून तसेच खेड्यापाड्यातील देवीचे भक्तगण यात्रोत्सवाला हजेरी लावून देवीचं दर्शन घेतात. यावर्षी बुधवार 22 मार्चला ही यात्रा होत असून इथं पारंपरिक पद्धतीनं आगळ्या वेगळ्या संस्कृतीचं आणि एकोप्याचं दर्शन घडवणारा गुढीपाडवा उत्सव साजरा होतो. शतकानुशतके हिंदू वर्षाच्या प्रारंभीच्या दिवशी श्रीदेवी शांतादुर्गा सातेरी मंदिरात हा ग्रामोत्सव होतो. या उत्सवापूर्वी देसरूड होऊन वायांगणी शेतीच्या सुगीच्या मोसमात हा उत्सव येतो. ग्राम अर्थतंत्र आणि या उत्सवाचा संबंध आहे.
आंबा, काजू, कोकम आणि रब्बी भातशेती, वसंत ऋतूचा बहार अशा नैसर्गिक आणि कोकणच्या आर्थिक संपन्नतेला सुरुवात पाडव्यानंच होते. म्हणूनच म्हापणमध्ये गुढीपाडव्या दिवशी गावचे चारी सिमधडे दिवपाल म्हणून आणि ग्रामदैवतांना नवसाचा नैवेद्य दाखवल्याशिवाय अन्न ग्रहण करीत नाही आणि वायंगणी धान्य त्या दिवसानंतर वापरायला सुरुवात होते. कोचरे, केळूस, पाट, मायनेवाडी या सभोवतालच्या 4 सीमांना एकच माणूस जाऊन हा नैवेद्य दाखवला जातो, म्हणून त्याला दादरा असे संबोधतात. गुढीपाडव्या दिवशी नवसाचा नैवेद्य संपूर्ण गावाकडून अर्पण करण्यासाठी अख्ख्या गावातील जनसमुदाय मंदिरात लोटत असतो. सार्वजनिक, राजकीय किंवा सामाजिक जीवनातील गावातील गेल्या 50 ते 60 वर्षातील इतिहास पाहता एकही प्रसंग नाही की जेणेकरून गाव चर्चेला गेला किंवा गावाला काही गालबोट लागला. म्हापण गावच्या अनेक शतकांपासूनच्या पूर्वजांनी जे सामाजिक आर्थिक भान ठेवून नीती नियम तयार केले त्याची जोपासना काल परवापर्यंत झाली. त्याचं प्रकटीकरण म्हणजे श्रीदेवी सातेरी शांतादुर्गा आणि तिचा गुढीपाडवा उत्सव. संदीप चव्हाण, कोकण 7 लाईव्ह, म्हापण. आई भक्तांची सावली, आई भक्तांची सावली, देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली. देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली. शांता दुर्गे सातेरी देवी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. मंत्री केसरकर विधानसभा अध्यक्षात पेटला वाद. लाव रे तो व्हिडिओ, नितेश राणेंनी दिले लव्ह जिहादचे पुरावे. आणि नितेश राणे मतलबी आमदार, सतीश सावंत यांचा निशाणा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.